उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। दोडामार्ग तालुक्याचा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। या दिवसाचं औचित्य साधून दोडामार्ग तालुका पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार पुरस्कार वितरण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला। या प्रसंगी भविष्यात दोडामार्ग तालुका अधिकाऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला जाईल असा विश्वास श्रीमती सुशीलाबाई चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष विवेकानंद नाईक यांनी व्यक्त केला आहे। पाहूयात। दोडामार्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय उमेश तोरसकर सर आता काही मीटिंगसाठी इथून निघून गेलेले आमचे मित्र आणि धडाडीचे नेतृत्व नगराध्यक्ष चेतनराव चव्हाण साहेब, कालच इथं दोडामार्गला चार्ज घेतलेले पोलीस निरीक्षक अरुण पवार साहेब, सहपोलीस निरीक्षक जयेश कपूर साहेब, उद्योजक आणि सामाजिक कार्यकर्ते बाबा टोपले, शिवसेनेचे दोडामार्गचे नेते गणेश गावस्कर, ॲडव्होकेट सोनू गवस, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष प्रभाकर धोरी साहेब, लक्कू खरवत, दोडामार्ग पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि सिंधुदुर्ग लाईव्हचे ब्युरो चीफ संदीप देसाई, इतर व्यासपीठावर बसलेली मान्यवर मंडळी, पत्रकार मित्र, फार मोठ्या अभिमानाने बसलेले दोडामार्गचे विद्यार्थ्यांसमोर आलेले पालक वर्ग, ज्या शाळेने 100% निकाल दिला ते सगळे इथे जमलेले शिक्षक वर्ग, कारण आज हेडमास्टर काही मीटिंगमुळे सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत, त्याच्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही आलात ते सगळे तुमचं अभिनंदन। आणि खऱ्या अर्थाने माझ्यासमोर बसलेले मला दिसणारं उद्याचं भारत देशाचं भविष्य, ज्याने 10वीमध्ये आणि 12वीमध्ये मोठं यश संपादन केलं आणि आज तुमचा मोठा सत्कार होतोय, हे सगळे तुम्ही विद्यार्थी मित्र हो। मला असं वाटतं सातत्याने मागची 7-8 वर्ष मी बघतो, जेव्हा आपला रिझल्ट डिक्लेअर होतो तेव्हा सिंधुदुर्ग अव्वलवर येतो। सातत्याने 7-8 वर्षाचा हा रेकॉर्ड आहे। आणि जेव्हा सिंधुदुर्ग अव्वल येतो तेव्हा आपल्याला मनाला खूप बरं वाटतं की विपरीत परिस्थितीत आपली मुलं अभ्यास करतात। जेव्हा मी विपरीत परिस्थिती म्हणतो तेव्हा आपण एका शब्दाकडे येऊया, श्रीमंत आणि गरिबी। दोडामार्ग तसा बघितला तर गरीब तालुका आहे। इथं उद्योगधंदे मोठे मोठे नाही आहे, इथं लोक शेतीवर अवलंबून आहेत आणि जेमतेम लोकांकडे पैसा गोळतोय। ह्या परिस्थितीत आपली मुलं अव्वल येतात, संबंध महाराष्ट्रात सिंधुदुर्गचं नाव गाजवतात, तेव्हा आपल्याला खूप बरं वाटतं। आणि तेव्हा आपलं एक मोरल ड्युटी बनते की फक्त बरं वाटून मुख गिळून आपण गप्प बसू नये, कुठंतरी ह्या मुलांना पाठीवर कौतुक करावं, यांना त्यांना थाप द्यावी, ही आपली नैतिकता बनते। आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचा कार्यक्रम आहे। मित्रांनो, मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, आता मी म्हटलं की आपला तालुका गरीब आहे आणि तालुका गरीब आहे म्हटल्यानंतर तुमचे आई वडील गरीब आहेत, तुम्ही गरीब आहात। पण तुम्हाला मी एक चॅलेंज द्यायला सांगतो, तुम्ही आज संकल्प करा की
परमेश्वराने तुम्हाला गरिबीत जन्माला घातलं असेल, ठीक आहे, हा तुमचा दोष नाहीये, आई वडिलांचाही दोष नाही, कुणाचाच दोष नाही. परंतु तुम्ही आज संकल्प केला पाहिजे, उर्वरित आयुष्य मी गरिबीत घालवणार नाही, मी श्रीमंतीत घालवणार. हा तुम्ही संकल्प केला. आणि ही श्रीमंती मी फक्त आर्थिक श्रीमंती म्हणत नाही, ही श्रीमंती तुमच्याकडे विचाराची आली पाहिजे, संस्काराची आली पाहिजे, देवाणघेवाणाची आली पाहिजे. ही सगळी श्रीमंती तुम्ही आज जर संकल्प केला तर पुढची 5-7 वर्षात तुम्ही ते होऊ शकता. आणि श्रीमंती होण्याचं म्हणजे नेमकं हे काय, त्याचं नेमकं एम काय, तुम्ही कशी श्रीमंती गाठू शकाल. 11 कोटीची लॉटरी लागली म्हणजे श्रीमंती होईल नाही, ती फक्त आर्थिक श्रीमंती होऊ शकते. पण सर्वांगीण श्रीमंती जर तुम्हाला जर व्हायची असेल तर आजपासून पुढची 6 वर्ष तुम्ही कामाला लागा. कामाला लागा म्हणजे नेमकं काय करा. तुमच्या जीवनात जर तुम्हाला उर्वरित आयुष्यासाठी बदल घडवायचा असेल तर ही जी येणारी पुढची एका फार टॅलेंटेड माणसाने एक खूप म्हटलेलं आहे की these 7 years of your life is a golden period. If you work for these 7 years, you will enjoy the life. But if you do not, you will have to slog for the entire life. याचा अर्थ काय होतो की जर तुम्ही ह्या 7-8 वर्षात खूप मेहनत घेऊन जर अभ्यास केला आणि तुम्हाला जिथं जायचं आहे तिथं जर पोचायचा जर तुम्ही सराव केला तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. श्रीमंतीपासून कुणीही तुम्हाला वंचित करू शकत. फक्त अट काय आहे, ही जी येणारी तुमच्या जीवनातली 6-7 वर्षाचा कालावधी आहे तो अतिशय गोल्डन पिरियड आहे. हा जर तुम्ही वाया घालवला, आता गणेश प्रसाद मला सांगत होते की आपल्या तालुक्यात काहीतरी वाईट गोष्टी घडतात म्हणून, वाईट गोष्टीकडे जाऊ नका कृपा करून. तुमचं जीवन हे तुम्हाला परमेश्वराने दिलेली एक अतिशय मोठी देणगी आहे. ह्या जीवनाचा उपयोग तुमच्यासाठी, कुटुंबासाठी आणि देशासाठी कसा कराल, कुठं कराल हे तुम्ही ठरवायला पाहिजे. तुम्हाला कोणती दिशा, आज तुम्ही लक्की आहात की एक तर हा भारत देश तरुणांचा देश म्हटला जातो, कारण 63% पॉप्युलेशन बिटवीन 25 and 30 या दरम्यान आहे. मग हा जो कालावधी आहे तो तुमचा गोल्डन पिरियड आहे. तुम्ही ठरवायला पाहिजे पुढच्या 5-7 वर्षात मला कुठं जायचं आहे, कुठल्या दिशेने प्रवास करायचा आहे, आणि त्या दिशेने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. तुम्ही विचार करा, आज तुम्ही एवढे लकी आहात की आज देश बदलतो आहे. कारण मी आज 70 आहे. 70 वर्षात मागे आपण वळून बघितलं तर मागच्या 60 वर्षात जे काय झालं नाही ते ह्याच 15 वर्षात होतोय. ह्या 15 वर्षात जो बदल होतोय देशात, आणि आज काल परवा आता आमचे पंतप्रधान साहेब अमेरिकेला गेले, तुम्ही बघितला असाल किती क्रेडिट देतात भारत देशाला, तुम्ही बघितलं असाल. हे जर सगळं जे आता नवीन होत आहे वातावरण, ते भारत एक मोठी आर्थिक शक्ती जागतिक स्तरावर उभरते आहे. आणि ही आर्थिक शक्ती उभरत असताना तुमचं कर्तव्य आहे की तुमचं यथाशक्ती योगदान या देशाला मिळालं पाहिजे. आज देशात जेवढ्या क्रांती झाल्यात त्या क्रांती माणसानेच केला. त्यांना सुद्धा एक डोकं होतं, 2 डोळे होते, 2 कान होते, 2 हात होते, 2 पाय होते, तुमच्याकरता सगळं काही होतं. परंतु आविष्कार जो झाला काही लोकांनी केला, तसाच जर तुम्ही आविष्कार करायचा ठरवला तर ही जी पुढची 5-7 वर्ष तुमच्या आयुष्याची आहे अतिशय महत्वाची आहे. मी जास्त काही बोलणार नाही, पोलीस निरीक्षक साहेब वगैरे तुम्हाला मार्गदर्शन करतील. त्याच्यानंतर मी आणखीन एका टप्प्यावर येतो. संदीप देसाई, तेजस देसाईने तुम्हाला आता सांगितलं की तोडामार्गमध्ये जी टॅलेंटेड मुलं आहेत परंतु गरीब आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहेत, त्यांना सक्षम करण्यासाठी मी इथं उभा आहे. परंतु मला पुढच्या 8 ते 10 वर्षात दोडामार्ग तालुका हा IAS IPS अधिकाऱ्यांचा तालुका म्हणून देशावर हे नाव झळकलं पाहिजे. आणि ते झळकण्यासाठी तुम्ही कार्यरत पाहिजे. कळलं ना? मी माझं रक्त आठवीन, आर्थिकदृष्ट्या आठवीन, सगळ्या दृष्ट्याने आठवीन.
परंतु तुमची तयारी पाहिजे. जिथं जिथं गरीब मुलं असतील, आज हेडमास्टर किंवा त्याचे रिप्रेझेंटेटिव्ह आलेले आहेत, त्यांना पण मी सांगू इच्छितो, पुढच्या 15 वर्षात दोडामार्ग तालुक्याची देश पातळीवर IAS IAPS अधिकाऱ्यांचा तालुका हे डिक्लेअर जर झालं पाहिजे, हे जर कळलं पाहिजे, तर तुम्ही मेहनत घेतली पाहिजे. त्याच्यासाठी सुशीलाबाई ट्रस्टने प्रोव्हिजन केलेलं आहे. प्रत्येक एक गरीब विद्यार्थी आणि एक गरीब विद्यार्थिनीला आपण दत्तक घेणार आहोत याच्या पुढं, आणि ते दत्तक घेऊन त्यांना IPS करेपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आणि दोडामार्गची खऱ्या अर्थाने आज ती दोडामार्गची डोंगराळ भाग म्हणून जी ओळख आहे, IPS IAS अधिकाऱ्यांचा दोडामार्ग तालुका, ही ओळख जेव्हा निर्माण होईल आणि तुम्ही ते कराल, तेव्हा देशाला आम्ही सल्यूट करू आणि सगळे लोक सल्यूट करतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.